जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी येथून दररोज चालणारी जामनेर ते धामणगाव बढे बालाजी ट्रॅव्हल्स कायमस्वरूपी फेऱ्या मारत असते, पण आज सकाळी धामणगाव वरून जामनेर जात असताना देऊळगाव गुजरी येथे सकाळी 10 सुमारास ट्रॅव्हल्सने दोन चिमुकल्यांना धडक दिली। या धडकेत रियान नशीब तडवी वय वर्ष 5 व आयान नशीब तडवी वय वर्ष 3 असे दोघे भाऊ शाळेत जात होते तेव्हा अचानक ड्रायव्हर साईडने गाडी खाली आल्यामुळे दोघांना उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले, पण उपचारादरम्यान आयाम नशीब तडवी वय वर्ष 3 याचा उपचार दरम्यानच मृत्यू झाला आहे। मात्र त्याचा मोठा भाऊ सुरक्षित असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळत आहे। या ठिकाणी पोलिसांनी ताबडतोब भेट देऊन पंचनामा करून गाडी चालक आणि वाहक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून दिली जात आहे। प्रतिनिधी संजय जटाळे, जामनेर।